IC 555 काय म्हटलं आपण IC 555 इट इज द मोस्ट वर्सटाईल IC. मोस्ट वर्सटाईल काय म्हटलेलं आपण तर इलेक्ट्रॉनिक्स ऍप्लिकेशन जे आहे इलेक्ट्रॉनिक सर्किट जे आहे त्यातल्या बऱ्याचशा सर्किटमध्ये आपल्याला IC 555 यूज करता येतो. म्हणजे मोस्टली इट इज यूज इन बोथ अॅनालॉग अँड डिजिटल फील्ड्स. म्हणून त्याला म्हटलं आपण मोस्ट वर्सटाईल लिनियर IC आणि त्याचे ऍप्लिकेशन तुम्हाला दिलेले आहेत. दे आर दिस IC इज यूज इन अ नंबर ऑफ युजफुल ऍप्लिकेशन्स. काय काय ऍप्लिकेशन आहे? So first application that is multivibrator. Multivibrator means काय? It is a circuit which generate the square pulse or circuit which convert the sinusoidal wave into square wave. That is known as a multivibrator. Second application दिले तुम्हाला that is a waveform generator. It generates the waveform. Next infrared transmitters. म्हणजे ट्रान्समीटर म्हणजे वापरतो infrared लाईट आपण म्हटले ते infrared transmitter. Next toxic gas alarm. मॉड्युलेटर्स. आता हे मॉड्युलेटर पार्ट जो आहे आपल्याला पुढे नेक्स्ट चॅप्टरच आहे कम्युनिकेशन्स मध्ये आपल्याला स्टडी करायचं मॉड्युलेटर्स काय असतात ते. मॉड्युलेटर्स त्यानंतर FSK इट इज ऑल्सो टाइप ऑफ मॉड्युलेटर. त्याला म्हटलं आपण फ्रिक्वेन्सी शिफ्ट कीइंग. इट इज बेसिकली अ टाइप ऑफ मॉड्युलेटर. ते आपण नेक्स्ट चॅप्टर्स मध्ये स्टडी करणार आहोत. त्याच्या पुढे आहे परत वन्स अगेन इट इज अ पल्स पोझिशन मॉड्युलेटर. म्हणजे आपण काय करतो इन दिस सर्किट वी आर गोइंग टू चेंज द पोझिशन ऑफ पल्स. जी काय पल्स आपण जनरेट करणार आहोत त्या ती पल्स जी असते ती पल्स कशावर डिपेंड्स आहे? इट विल डिपेंड्स अपॉन द इनपुट सिग्नल. म्हणजे जो सिग्नल ज्याला आपल्याला मॉड्युलेट करायचं आहे त्या सिग्नल प्रमाणे त्याची तुमची पल्स आपल्याला चेंज करता येते. दॅट इज पल्स पोझिशन मॉड्युलेटर. पुढे एक दिलेलं आहे तुम्हाला अजून एक ऍप्लिकेशन दिलंय रॅम्प जनरेटर एक्सेट्रा एक्सेट्रा एक्सेट्रा. सो IC 555 हॅज वाईड व्हरायटीज ऑफ ऍप्लिकेशन्स. त्यातले काही इम्पॉर्टंट दाखवले. आता आपल्याला कुठले कुठले स्टडी करायचे एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूने तर मल्टीव्हायब्रेटर्स अस्टेबल मोनोस्टेबल बायस्टेबल. त्यानंतर आय थिंक FSK आणि तुम्हाला यावर्षी सिलेबसला नाहीये म्हणजे आता बिकॉज ऑफ कोरोना. पण ते आपण आता करणार नाही पण त्याची व्हिडिओ तुम्हाला नंतर अपलोड होतील सिलेबस संपल्यानंतर आपला. तर आज आपण स्टडी करतो फर्स्ट ऍप्लिकेशन जो आहे दॅट इज मल्टीव्हायब्रेटर. IC 555 ॲज अ मल्टीव्हायब्रेटर. आता आपण जे इम्पॉर्टंट फीचर्स स्टडी केले त्या इम्पॉर्टंट फीचर्स मध्ये आपण पहिलंच म्हटलेलं इट हॅज 3 मोड ऑफ ऑपरेशन्स. 8वा पॉईंट काहीतरी होता आपला. इट इज इम्पॉर्टंट पॉईंट. काय म्हटलेलं इट ऑपरेट्स इन 3 डिफरंट मोड्स. आणि ते मोड जे आहेत पहिला मोड आहे अस्टेबल, दुसरा आहे बायस्टेबल आणि तिसरा आहे मोनोस्टेबल आणि तिसरा आहे बायस्टेबल. अस्टेबल मोनोस्टेबल बायस्टेबल. अस्टेबल मीन्स नॉट स्टेबल. इट इज नॉट स्टेबल. मोनो मीन्स वन स्टेट तुमची स्टेबल असणार आहे आणि बायस्टेबल मीन्स बाय मीन्स 2. सो बोथ द स्टेट कुठल्या तर हाय आणि लो. आउटपुट तुमचा हाय आणि लो असणार आहे. आपण ते मेजर केलेलं आहे. सो टी ऑन आणि टी ऑफ जो आहे त्या स्टेबल स्टेट ज्या आहेत म्हणजे हाय आणि लो त्या दोन्ही स्टेट ज्या असतील त्या स्टेबल असतील त्याबद्दल म्हटलं बायस्टेबल. इन अस्टेबल दोन्ही स्टेट तुमच्या अनस्टेबल आहे. इन मोनोस्टेबल वन स्टेट इज स्टेबल त्याला मोनोस्टेबल म्हटलं. आता आपण या व्हिडिओमध्ये स्टडी करतोय अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. काय म्हटलं आपण अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर? The astable multivibrator is a circuit which has no stable state. Means output changes its state between 0 and 1. 0 means low and 1 means high. म्हणजे ऑफ आणि ऑन मध्ये आउटपुट तुमची स्टेट काय होते चेंज होते. त्याला म्हटलं आपण अस्टेबल इन विच देर इज अ नो स्टेबल स्टेट. एकही स्टेट तुमची स्टेबल नाही. आणि या सर्किट मध्ये इन दिस अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर इट डज नॉट रिक्वायर द एक्सटर्नल ट्रिगर पल्स. आपण त्याला ट्रिगर पल्स देतच नाही. आपण काय करतोय सप्लाय त्याला फक्त जोडला ऑन केला ऑपरेटिंग पोटेन्शियल दिल्यानंतर त्याचं जे आउटपुट जे आहे ते ऑन आणि ऑफ मध्ये कंटिन्यू चेंज होते. आउटपुट चेंजेस इट स्टेट बिटवीन हाय अँड लो विदाउट एनी ट्रिगर पल्स अँड दॅट्स वाय दिस सर्किट इज ऑल्सो नोन एज फ्री रनिंग मल्टीव्हायब्रेटर. फ्री रनिंग ऑन केलं स्वतःहून रन होतोय. त्याला आपल्याला ट्रिगर द्यायची गरजच नाही. ऑनला गेला ऑफला आला परत ऑनला जाईल परत ऑफला येईल. आणि हा जो टी ऑन टी ऑफ टाइम जो आहे तो फक्त काय केला आपण इट इज कंट्रोल्ड और इट इज ऍडजस्टेड बाय युजिंग द एक्सटर्नल कॉम्पोनंट्स. एक्सटर्नल कॉम्पोनंट्स काय वापरले तर ऑब्विसली रजिस्टर्स अँड कॅपॅसिटर सर्व्हिस ते वापरून काय केलं आपण त्याचं आपल्याला ऑन ऑफ टाइम ऍडजस्ट करता येतो. आता सर्किट डायग्राम ऑफ अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. काय केलं याच्यामध्ये तर पिन नंबर 4 चं फंक्शन आहे रिसेट. टू अवॉइड द फॉल्स ट्रिगरिंग ती पिन जी आहे ती आपण जोडली प्लस VCC ला. कारण पिन नंबर 4 ला जर निगेटिव्ह पल्स गेली तर तुमचा IC रिसेटला जाईल. म्हणून पिन नंबर 4 जोडली आपण प्लस VCC ला थ्रू रजिस्टर R3
मोस्टली 10 किलो वापरतात. इन सम केसेस इट इज डायरेक्टली कनेक्टेड, तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. पिन नंबर 8 जो आहे तो दाखवला आपण. पिन नंबर 8 इट इज कनेक्टेड टू द प्लस व्हीसीसी, कारण त्याचं फंक्शनच आहे प्लस व्हीसीसी. पिन नंबर 8 प्लस व्हीसीसी. पिन नंबर 1 हे ग्राउंड आहे, पण पिन नंबर आपण ग्राउंड केलं, डायरेक्ट ग्राउंड केलं. पिन नंबर 5 चं फंक्शन आहे कंट्रोल व्होल्टेज, and this pin when it is not in use it is grounded through a capacitor, and mostly 0.01 microfarad काय केलं आपण capacitor use केलं. So in this case 0.01 microfarad capacitor is used to ground pin number 5. आता राहिले आपले इम्पॉर्टंट पिन्स. पिन नंबर 3 दॅट इज आउटपुट. आपण पिन नंबर 3 ला आउटपुट जोडलेलं आहे. इन अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर आपण दोन्ही मोड्स घेतलेत, म्हणजे ऑन पण बघतोय आणि ऑफ पण बघतोय. ऑन बघताना काय केलं आपण पिन नंबर 3 आणि ग्राउंड मध्ये जोडलेलं असणार आहे, आणि ऑफ कन्सिडर करताना आपण काय केलं प्लस व्हीसीसी आणि पिन नंबर 3 मध्ये जोडले. पिन नंबर 6 and पिन नंबर 2 these are the input terminals of IC 555. पिन नंबर 2 चं फंक्शन आहे ट्रिगर. पिन नंबर 6 चं फंक्शन आहे थ्रेशोल्ड, and these pins are connected to trigger and threshold comparator respectively. So in this circuit pin number 6 and pin number 2 are short circuited. म्हणजे 6 आणि 2 म्हणजे ट्रिगर आणि थ्रेशोल्ड आणि ट्रिगर. 6 नंबर थ्रेशोल्ड आहे, सो थ्रेशोल्ड आणि ट्रिगर शॉर्ट केले आणि त्याला काय केलं आपण कॅपॅसिटर जो कनेक्ट केलाय. म्हणजे कॅपॅसिटरचं व्होल्टेज जे आहे it is applied to both the pin, that is pin number 6 and pin number 2, that is the threshold terminus and trigger terminus at a time. त्यानंतर तो कॅपॅसिटर जो आहे इट इज कनेक्टेड टू पिन नंबर 7. पिन नंबर 7 दॅट इज अ डिस्चार्ज. त्यावेळेला कॅपॅसिटर जोडायचाच आहे. तो कसा जोडलाय आपण थ्रू रजिस्टर आरपी. दॅट मीन्स वी कॅन conclude that capacitor is connected to pin number 7 through resistor RP. At the same time this capacitor is connected to plus VCC. हा plus VCC दाखवलाय आपण, to plus VCC through resistor RA. मग काय केलं आपण सिंपल कॅपॅसिटरला आपण चार्ज करतोय प्लस VCC ला थ्रू रेजिस्टर्स RA and RP. That means for charging purpose we require two resistors, that is RA and RB, and for discharging there is only one resistor, that is RB. Through RB it will get discharged. So that is circuit diagram, construction of Astable multivibrator. Clear? आता पुढे आपल्याला बघायचं त्याचं वर्किंग. म्हणजे कन्स्ट्रक्शनची पीपीटी होती पाठीमागे गेली ती, आता पुढे आपण वर्किंगला जातोय. वर्किंग काय? when power supply is switched on, when power supply switch on at the initial stage the capacitor potential remains zero. तो डिस्चार्ज मोडला सुरुवातीला स्टार्टिंगला. So capacitor potential remains low, remains zero. It remains in discharge mode. Therefore pin number 2, that is the trigger terminus, get the potential which is less than the reference potential. Pin number 2 ला रेफरन्स किती आहे 3 व्होल्ट. तर आपण सप्लाय किती दिलेला आहे 9 व्होल्ट दिलाय. त्यामुळे पिन नंबर 2 ला जो कंपॅरेटर जोडलाय आपण ट्रिगर कंपॅरेटर, त्याचा रेफरन्स व्होल्टेज इट इज 1/3 VCC and that will be 3 व्होल्ट. म्हणजे 3 व्होल्ट डेव्हलप झालं आपलं. आणि आता या इनिशियल स्टेजला कॅपॅसिटरचं व्होल्टेज 0 व्होल्ट आहे. त्यामुळे काय झालं ट्रिगर कंपॅरेटर ऍक्टिव्ह झाला. इट गिव्स अ रिसेट पल्स टू द RS फ्लिप फ्लॉप. द फंक्शनल डायग्राम आठवा आपण काय सांगितलं होतं ते. तर पिन नंबर 2 ऍक्टिव्ह केलं. कशाला ऍक्टिव्ह केलं त्याने ट्रिगर कंपॅरेटरला. ट्रिगर कंपॅरेटर गिव्स अ रिसेट पल्स टू RS फ्लिप फ्लॉप and due to which the flip flop goes into reset mode. Flip flop reset mode ला गेला, but due to output stage there is an inverter which is between the output terminal of flip flop and output terminal of IC, and that inverter काय करतो inverter converts the high input into low and low input into high. It is used to invert the input applied to input terminals. Input किती आता इन्व्हर्टरचं लो आहे, आउटपुट किती झालं हाय झालं. That means the output of IC becomes high. IC goes into on condition. IC on condition ला गेलाय. आता पुढे जेव्हा तुमचा कॅपॅसिटरचं व्होल्टेज 0 झालं, कॅपॅसिटर व्होल्टेज 0 चं इनिशियलला तो डिस्चार्ज मोडलाय. रिसेट पास अप्लाय केली फ्लिप फ्लॉपचं आउटपुट 0 झालं, लो झालं. Therefore discharge transistor does not get the biasing potential. कारण फ्लिप फ्लॉपचं आउटपुट जोडलं होतं आपण, दॅट इज कनेक्टेड टू द बेस ऑफ डिस्चार्ज ट्रान्झिस्टर. आणि त्यामुळे डिस्चार्ज ट्रान्झिस्टरचा काय झाला इट इज इन ऑफ कंडिशन and it provide the infinite resistance to pin number 7. पिन नंबर 7 ला काय जोडलंय आपण रजिस्टर जोडलाय थ्रू RP. त्यामुळे काय झालं आता
तो पिन नंबर 7 it behaves like an open circuit and hence the capacitor is connected to the plus VCC to resistors RA as well as RB. तर RB मध्ये जोडलेले आहे आपण 7 आणि 6 आणि 2 च्या मध्ये. त्यामुळे कॅपेसिटर जोडला गेला प्लस VCC ला आणि इट स्टार्ट चार्जिंग टुवर्ड द प्लस VCC. कॅपेसिटरचं व्होल्टेज वाढायला लागलं. ते किती वाढणार आहे? अप टू 2/3 VCC. When this potential reaches to 2/3 VCC, threshold comparator becomes active. थ्रेशोल्ड कंपॅरेटर आपण जोडलेलं ना पिन नंबर 6 ला. आणि थ्रेशोल्ड कंपॅरेटरचं फंक्शन काय? when the potential applied to pin number 6, that is the threshold terminus, get more than the reference potential, this comparator become active and gives a set pulse. तो आपण सेटला जोडलाय. It gives a set pulse to the RS flip flop and due to which the output of flip flop becomes high. मगाशी आउटपुट लो होतं फ्लिप फ्लॉपचं, आता आउटपुट काय झालं? हाय झालं. आउटपुट ऑफ फ्लिप फ्लॉप बिकम्स हाय. But due to output stage, that is inverter, the output of IC becomes low. म्हणजे तुमचा IC आता या कंडिशनला ऑफ कंडिशनला गेला. म्हणजे जोपर्यंत कॅपेसिटर चार्ज होतोय 2/3 VCC पर्यंत, तोपर्यंत तुमचा काय झाला? IC ऑन राहील. आणि तो ऑन टाइम जो आहे, किती वेळ ऑन राहतो IC, तो तुम्हाला दिलेला आहे. द फॉर्म्युला इज गिवन, दॅट इज T on is equal to 0.693 RA plus RB into C. कारण RA आणि RB मधून तो जोडला गेला प्लस VCC ला. The formula is 0.693 RA plus RB into C. तेवढ्या वेळ काय तुमचं सर्किट तुमचं ऑन राहणार, IC तुमचं ऑन राहणार. पण जेव्हा तुमचा थ्रेशोल्ड कंपॅरेटर ऍक्टिव्ह झाला, सेट पल्स अप्लाय केली गेली, ऍट द सेम टाइम द आउटपुट ऑफ फ्लिप फ्लॉप बिकम्स हाय which gives a biasing potential to discharge transistor. Discharge transistor ला biasing potential मिळालं. So discharge transistor now conduct. तो कंडक्ट झाला. कंडक्ट झाल्याबरोबर काय झालं? तुमचा रेजिस्टन्स होता ट्रान्झिस्टरचा, हा काय झाला? 0 झाला. बिकॉज इट बिहेव्स लाईक अ शॉर्ट सर्किटेड. म्हणजे त्या स्टेजला तुमचं काय झालं की तो ट्रान्झिस्टर कंडक्ट झाल्यामुळे त्या सर्किटचं म्हणजे तुमचा ट्रान्झिस्टर बिहेव्स लाईक अ शॉर्ट सर्किटेड and gives a low resistance path to pin number 7. पिन नंबर 7 चा रेजिस्टन्स 0 झाला. सो ऑब्विसली जो कॅपॅसिटर जो जोडलाय आपण RB, RA आणि प्लस VCC ला, तो आता RA ला जोडला जाणार नाही. तो काय होणार? थ्रू RB इट इज कनेक्टेड टू पिन नंबर 7. कारण पिन नंबर 7 चा रेजिस्टन्स 0 झाला. RA किती आहे? तो हाय व्हॅल्यू आहे. त्यामुळे कॅपॅसिटर काय होईल? इट विल कनेक्टेड टू पिन नंबर 7 अँड स्टार्ट डिस्चार्जिंग थ्रू इंटरनल ट्रान्झिस्टर, दॅट इज अ डिस्चार्ज ट्रान्झिस्टर. म्हणजे तो जो ट्रान्झिस्टर जो होता त्याला तो कनेक्ट झाला आणि त्या ट्रान्झिस्टर मधून तो आता डिस्चार्ज व्हायला लागला. त्याचं व्होल्टेज काय झालं आता? कमी व्हायला लागलं. आणि डिस्चार्जिंग प्रोसेस जी आहे आणि आपली चार्जिंग प्रोसेस ही कशी आहे? इट इज एक्सपोनेन्शियल प्रोसेस आहे. त्यामुळे तो डिस्चार्जिंग काय होतं? स्लो होतं. आणि तो किती वेळ डिस्चार्ज होणार आहे? जो तो पूर्ण डिस्चार्ज होणार 0 पर्यंत जाणार नाही, तर तो किती डिस्चार्ज होणार? अप टू 1/3 VCC. का 1/3 VCC? कारण ते कॅपॅसिटरचं व्होल्टेज जे आहे, जे काय आपण अप्लाय केले, ते कुठे अप्लाय केले? पिन नंबर 6 ला पण जोडले आणि पिन नंबर 2 ला पण जोडले. आणि जेव्हा कॅपॅसिटरचं व्होल्टेज रेफरन्स पेक्षा कमी होईल, रेफरन्स किती आहे त्याच्यामध्ये? ऑब्विसली 1/3 VCC. when this potential drop below 1/3 VCC, म्हणजे 3 व्होल्टच्या खाली गेलं. मग इथे 6 व्होल्टला चार्ज झाला होता, तर ते डिस्चार्ज होतोय. जेव्हा ते 3 व्होल्टला क्रॉस करेल, खाली येईल 3 व्होल्टच्या, त्यावेळेला काय होईल? The trigger comparator becomes active. कारण ट्रिगर कंपॅरेटर फंक्शन काय आहे? when the potential applied to pin number 2 drops below the reference potential, the trigger comparator becomes active. तो ऍक्टिव्ह झाला. त्याने काय केलं? रिसेट पल्स अप्लाय केली. ड्यू टू रिसेट पल्स the output of flip flop becomes low. Reset pulse, output of flip flop becomes low, but once again due to output stage, output of IC becomes on. म्हणजे जेव्हा ते व्होल्टेज तुमचं 1/3 च्या खाली येईल, त्या स्टेजला IC तुमचा जो मगाशी ऑफ झाला होता 2/3 VCC गेल्यानंतर, तो काय झाला आता? इट वन्स अगेन गोज इन टू ऑन कंडिशन. तो ऑन स्टेटला गेला. म्हणजे IC तुमचा ऑन झाला. IC ऑन झाला. ट्रान्झिस्टरचं काय झालं? डिस्चार्ज ट्रान्झिस्टरचं तो ऑफ कंडिशनला गेला. वाय? Because at this stage the output of flip flop becomes low. तो लो झाला. रिसेट पल्स दिली. लो झाल्यामुळे काय झालं? लगेच जो डिस्चार्ज ट्रान्झिस्टर जो होता त्याचं बायसिंग व्होल्टेज 0 झालं. And as the biasing potential of discharge transistor becomes 0, that transistor goes into off condition. तो ऑफ झाला. तो कंडक्ट होत नाही आता या कंडिशनला. So obviously once again it provides the infinite resistance to pin number 7.
पिन नंबर 7 रेजिस्टन्स मगाशी 0 होता, आता इन्फानाइट झाला. कॅपॅसिटर काय झालं, पिन नंबर 7 ला कनेक्ट होणार नाही इंटरनली, तो कुठे जोडला गेला, प्लस VCC ला थ्रू रेजिस्टर RA. So once again capacitor start charging toward the plus VCC through resistors RA and RB. तो परत चार्ज होईल, किती चार्ज होणार, अप टू 2/3 VCC. 2/3 ला गेला की परत काय होईल, तो डिस्चार्ज होईल, कारण सर्किटची स्टेट बदलणार, तो परत डिस्चार्ज होईल आणि आउटपुट तुमचं काय होईल त्यावेळेला लो होईल, मी आयसी तुमचं ऑफ कंडिशन. ही जी प्रोसेस जी आहे, ही प्रोसेस काय झाली, ही कंटिन्यू चेंज होते. आपण त्याला काहीच केलं नाही, आपण काय केलं, फक्त सप्लाय ऑन केलं. इनिशियल कॅपॅसिटरचं व्होल्टेज 0 होतं, आयसी ऑन कंडिशनला गेला, सो कॅपॅसिटर स्टार्ट चार्जिंग टुवर्ड द प्लस VCC. तो टी ऑन आला, 0.693 RA प्लस RBC. थोड्या वेळानंतर काय झालं, आपोआप तो ऑफ झाला, आयसी तुमचा ऑफ कंडिशनला गेला. किती वेळ ऑफ राहिला, जोपर्यंत तो कॅपॅसिटर 1/3 VCC ला येईपर्यंत ऑफ राहिला. 1/3 ला आल्याबरोबर काय झालं, आयसी परत ऑटोमॅटिकली ऑन झाला. मग या आयसीचं आउटपुट जे आहे ते काय झालं, इट चेंजेस इट स्टेट बिटवीन हाय अँड लो ऑफ इट्स ओन. इट डज नॉट रिक्वायर एक्सटर्नल ट्रिगर पल्स. त्याला कुठेही आपण ट्रिगर पल्स दिली नाही. इट डज नॉट रिक्वायर एक्सटर्नल ट्रिगर पल्स. दॅट्स व्हाय दिस सर्किट इज नोन एज फ्री रनिंग मल्टीव्हायब्रेटर. तुम्हाला एक्झाम मध्ये विचारतात, व्हाय इट इज कॉल्ड फ्री, ओरलला विचारतात, व्हाय इट इज कॉल्ड फ्री रनिंग मल्टीव्हायब्रेटर, बिकॉज इन दिस केस द आउटपुट ऑफ आयसी चेंजेस इट्स स्टेट between high and low and it does not require the external trigger pulse. It changes its states by its own. It is known as free running multivibrator. आता टोटल टाइम कसा काढला आपण, ऑब्विसली टी ऑन प्लस टी ऑफ, किती वेळ ऑन राहिला आणि किती वेळ ऑफ राहिला, दॅट इज अ टोटल टाइम. अँड दॅट टोटल टाइम इज इक्वल टू टी ऑन प्लस टी ऑफ. टी ऑन किती होता, 0.693 RA प्लस RBC आणि टी ऑफ दॅट इज 0.693 RBC. दोन इक्वेशन ऍड केल्यानंतर आपल्याला रिझल्टेड इक्वेशन मिळाला, टी दॅट इज टोटल टाइम इज इक्वल टू 0.693. कॉमन फॅक्टर ते बाहेर काढले आपण, इन ब्रॅकेट RA प्लस 2RB. RB डबल आहे याच्यामध्ये, चार्जिंगला पण आणि डिस्चार्जिंगला पण. सो इट इज RA प्लस 2RB इंटू C, दॅट इज अ टोटल टाइम. सो T इज इक्वल टू 0.693 RA प्लस 2RB इंटू C, दॅट इज अ टोटल टाइम. पुढे आपल्याला फ्रिक्वेन्सी काढायची आहे. तुम्हाला न्यूमेरिकल्स विचारतात एक्झाम मध्ये, कॅल्क्युलेट द फ्रिक्वेन्सी ऑफ अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. त्याचा फॉर्म्युला काय, फ्रिक्वेन्सी इज नथिंग बट अ रेसिप्रोकल ऑफ टाइम. सो 1/T. सो 1/T, टी किती आला, 0.693 RA प्लस 2RB इंटू C. 1/0.693 चा म्हणजे तो रेसिप्रोकल जर आपण काढला 0.693 चा, किती व्हॅल्यू येते, 1.449 अपॉन राहिला फॅक्टर तुमचा आता RA प्लस 2RB इंटू C. So the frequency of astable multivibrator is given by 1.449 upon RA plus 2RB into C. That is frequency. आपल्याला अजून एक फॅक्टर बघायचा आहे याच्यामध्ये, तो आहे आपला ड्युटी सायकल. व्हॉट इज ड्युटी सायकल? ड्युटी सायकल इज नथिंग बट द रेशो ऑफ टी ऑन अपॉन टी. मीन्स तो किती वेळ ऑन राहतो कम्पेअर टू टोटल टाइम, दॅट रेशो इज नोन एज अ ड्युटी सायकल. अँड ड्युटी सायकल जी असते is always measured in percentage. आणि ड्युटी सायकल जी असते ती आपल्याला ऍडजस्ट करता येते बाय युजिंग द व्हॅल्यूज ऑफ RA अँड RB. त्याला आपल्याला कॅपॅसिटर पण ऍडजस्ट करायची गरज नाही, फक्त RA आणि RB ने आपल्याला ड्युटी सायकल ऍडजस्ट करता येते. कसं करता येतं, तर पुढे इक्वेशन तुम्हाला दिलेलं आहे. काय ड्युटी सायकल, दॅट इज टी ऑन अपॉन टी इंटू 100. बरोबर, ड्युटी सायकल इज गिवन बाय टी ऑन अपॉन टी इंटू 100. व्हॉट इज टी ऑन? That is 0.693 RA plus RB into C. That is T on. What is T off? Sorry, what is total time T? That is 0.693 RA plus 2RB into C. Common factors काय आहेत? 0.693 दोन्हीकडे आहे, दोन्ही गेले. कॅपॅसिटर पण दोन्हीकडे कॉमन दिले आपण CC, तो पण गेला, कॅन्सल झालं. मग राहिलं काय? The final equation of duty cycle is RA plus RB अपॉन RA प्लस 2RB. मग याच्यामध्ये आपल्याला कॅपॅसिटर्स कुठेच नाही आला, त्याचं व्होल्टेज पण कुठे नाही आलं, कारण RA RB ओनली द रजिस्टर्स व्हॅल्यूज आर यूज टू कॅल्क्युलेट द ड्युटी सायकल. सो ड्युटी सायकल इज कंट्रोल्ड बाय युजिंग द व्हॅल्यूज ऑफ रजिस्टर्स कनेक्टेड बिटवीन पिन नंबर 6, पिन नंबर 7 अँड प्लस VCC. पिन नंबर 6 and पिन नंबर 2 दे आर शॉर्ट सर्किटेड. दिस पिन्स आर शॉर्ट सर्किटेड. मग त्या दोन पिनच्या मध्ये जोडलेला 6-7 च्या मधला किंवा 6 to शॉर्ट केलेला तो रेजिस्टन्स RB, 7 मधला वरचा रेजिस्टर जो आहे RA, त्या व्हॅल्यूवर तुमचा ड्युटी सायकल डिपेंड आहे.
So RA plus RB upon RA plus 2RB into 100 that gives duty cycle. आणि मगाशीच म्हटलं आपण it is always measured in percentage. So obviously this factor is multiplied by 100 that gives a duty cycle. That is astable multivibrator. पुढे आपल्याला त्याची वेवफॉर्म बघायची. आता ज्या वेवफॉर्म दिसतात ज्या वेवफॉर्म्स कुठल्या आहेत तर पहिली जी वेव दिसते आपल्याला ती ऑब्विसली कॅपॅसिटरची आहे. चार्जिंग ऑफ कॅपॅसिटर एक्सपोनेन्शियल. पुढे डिस्चार्जिंग ऑफ कॅपॅसिटर ती पण एक्सपोनेन्शियल आहे. आणि खाली जी आपल्याला येलो कलर मध्ये वेवफॉर्म दिसते दॅट इज अवर आउटपुट वेवफॉर्म. काय केलं आपण याच्यामध्ये आता इनिशियल कंडिशनला म्हणजे आपल्याला शॉर्ट मध्ये वर्किंग पण बघता येईल. इनिशियल कंडिशनला कॅपॅसिटरचं व्होल्टेज 0 आहे. आयसीचं आउटपुट काय राहिलं हाय राहिलं तो ऑन लागला हे ऑन दिसतं आपल्याला. आउटपुट ऑफ आयसी रिमेन्स ऍट हाय लेवल. आयसी ऑन कंडिशनला आला. किती वेळ तो ऑन राहतोय जोपर्यंत हा कॅपॅसिटर जो आहे 2/3 VCC पर्यंत चार्ज होत नाही तोपर्यंत ऑन राहतो. when the capacitor potential reaches to 2/3 VCC the transition of state occurs. स्टेट बदलली आयसीची तो इथून हाय वरून तो लो ला आला. म्हणजे आयसी काय झाला जो मगाशी ऑन होता इट नाउ गोज इनटू ऑफ कंडिशन. तो ऑफ झाला. तो ऑफ झाला. कॅपॅसिटरला काय मिळालं डिस्चार्जिंग पाथ मिळाला इंटरनली थ्रू डिस्चार्ज ट्रान्झिस्टर. त्यामुळे कॅपॅसिटरचा डिस्चार्ज व्हायला लागला. तो डिस्चार्ज 0 पर्यंत येत नाही. तो कुठपर्यंत येऊन थांबला अप टू 1/3 VCC. म्हणजे हा जो पॉइंट जो आहे इट इज 1/3 VCC. ते रेफरन्स 1/3 VCC आहे. ऍट 1/3 VCC आयसीची स्टेट बदलली. तो काय झाला मगाशी जो ऑफ होता तो आता परत ऑन झाला. ट्रिगर कॅपॅसिटर ऍक्टिव्ह झाला. आयसीला त्याने ऑन केलं. आयसी ऑन झाला. कॅपॅसिटरचं डिस्चार्जिंग प्रोसेस थांबली तिथे 1/3 ला. कॅपॅसिटर काय झाला आता परत जोडला गेला ऑब्विसली प्लस VCC ला थ्रू RA. तो परत चार्ज व्हायला लागला. परत तो हा चार्ज होता परत चार्ज होतो. तो परत कुठपर्यंत चार्ज होणार अप टू 2/3 VCC म्हणजे 6 वोल्ट. आपण 9 वोल्ट देतोय. सो अप टू 6 वोल्ट तो कॅपॅसिटर चार्ज झाला. तोपर्यंत परत आयसी ऑन राहिला. हाय स्टेटला राहिला. आउटपुट ऑन राहिला. वन्स अगेन विथ दिस पोटेन्शियल रिचेस टू 2/3 VCC आयसीचा आउटपुट काय झालं स्टेट चेंज झाली. तो हाय वरून लो ला म्हणजे ट्रान्झिशन झालं स्टेटचं. सो वन्स अगेन आउटपुट ऑफ आयसी चेंजेस फ्रॉम हाय टू लो. आयसी गोज इनटू ऑफ कंडिशन. So capacitor start discharging and this process remain continue. या ज्या वेव्ह ज्या आहेत या वेव्ह तुमच्या पुढे काय होणार कंटिन्यू राहणार. म्हणून त्याला म्हटलं आपण फ्री रनिंग मल्टीव्हायब्रेटर. अस्टेबल बिकॉज बोथ द स्टेट्स आर नॉट स्टेबल. इट इज नोन एज अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. दॅट इज अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. ठीक आहे.